स्वप्निल नागेश्वर खून प्रकरणातील मुख्य आरोपी याच्या पोलीस तीन दिवसांची वाढ करण्यात आली आहे, तर इतर सहा आरोपींना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे। अनैतिक प्रेम प्रकरणाच्या संशयावरून काही टोळक्यांनी स्वप्निल नागेश्वर याचे अपहरण करून आणि मारहाण करून खून केला होता। 21 नोव्हेंबर रोजी डंकिंग परिसरातील ही घटना घडली होती। या प्रकरणी विमानतळ पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करत मुख्य आरोपी शहबाज खान, इजाज खान यासह मोहम्मद सदाम, मोहम्मद साजिद कुरेशी, मोहम्मद उस्मा, मोहम्मद साजिद कुरेशी, शेख अयान शेख इमाम, सोहेल खान, साहेब खान, सैयद फरहान उर्फ साहिल सैयद, मुमताज उबेद खान, युनुस खान यांना अटक केली होती। 9 दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी या सर्व आरोपींना शनिवारी न्यायालयात हजर केले होते। यावेळी न्यायालयाने मुख्य आरोपी शहबाज खान, इजाज खानच्या पोलीस कोठडीत 3 दिवसाची वाढ केली आहे। दरम्यान या प्रकरणात इतर 8 आरोपी निष्पन्न झाल्याचे पोलीस उपाधीक्षक चंद्रसेन देशमुख यांनी सांगितले। डंकिन मर्डर केसमधील जे 7 आरोपी आपल्या अटकेत होते त्यांची 9 दिवस म्हणजे आजच्या तारखेपर्यंत PCR मिळाली होती। त्या PCR मध्ये पोलीस कस्टडीत आम्ही त्या गुन्ह्याचा पुरेपूर तपास केला। जे पोलीस कस्टडीत आरोपी 7 होते त्यांच्याकडून आम्ही घटनेच्या वेळेसचे कपडे जप्त केलेले आहेत, गुन्ह्यात वापरलेलं हत्यार जप्त केलेलं आहे, तसंच सगळ्या आरोपींचे कबुली जबाब झालेले आहेत। त्या व्यतिरिक्त घटनेचा क्रमाचा पंचनामा झालेला आहे। ज्या लॉजवरती कपल थांबलं होतं त्या लॉजवरच्या मालकाचं जे रेकॉर्ड आहे त्याचे पुरावे जमा केलेले आहेत, म्हणजे मयत आणि साक्षीदारांनी तिथे आधार कार्ड ठेवलं होतं। ते त्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये आम्हाला आणखीन आरोपीकडून आणखीन 8 लोकांची 8 आरोपी निष्पन्न झालेले, त्यांची नावं आणि पत्ते आम्हाला जवळपास समजलेले आहेत। याच्या व्यतिरिक्त जी घटनेतील प्रत्यक्षदर्शी महिला साक्षीदार आहे त्यांनी सगळ्या आरोपींना प्रत्यक्ष इथं येऊन प्रत्येक आरोपीचा सहभाग काय होता याच्याबद्दल प्रत्येकाशी नावानिशी कुणी काय त्रास दिला, कुणी काय गुन्हा केला ह्याच्या संदर्भाने नावानिशी आणि चेहऱ्यानिशी ओळखून त्याची माहिती दिलेली आहे, समक्ष ओळखलेलं आहे। याच्या व्यतिरिक्त आज इतर जे 7 पैकी 6 आरोपी आहेत ते मान्य न्यायालयाने त्याचं PCR रद्द करून MCR केलेलं आहे। तथापि याच्यातील एक मुख्य जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे शहबाज, त्याचा रोल मोठा असल्यामुळं आणि तो 3 दिवस आम्हाला तपास कामी उपलब्ध झाला नाही म्हणून त्याची आणखीन 6 तारखेपर्यंत 4 दिवस पोलीस कस्टडी वाढून मिळालेली आहे। तिथलंच लाकूड घेतलंच बाहेरच आवडतं मारणार दुसऱ्याला मारायला बायला इथं आम्ही बसवलं।